समान काम समान वेतन झालंच पाहिजे. समान काम समान वेतन झालंच पाहिजे. समान काम समान वेतन झालंच. बोला. नमस्कार. आम्ही सर्वजण महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणारे सर्व कंत्राटी कर्मचारी असतात. आमची शासनाकडे ही मागणी आहे की ज्याप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्यांना जसं वेतन दिलं जातं त्याप्रमाणे आम्हालासुद्धा कंत्राटी लोकांना वेतन मिळालं पाहिजे. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे की समान काम समान वेतन, पण शासनाकडनं कुठल्याही प्रकारचं समान काम समान वेतन दिलं जात नाही. महात्मा गांधी रोजगार हमी योजना ही 2005पासून केंद्र शासनानं कायदा केला आणि तो जो केला आहे तो कायदा महाराष्ट्राच्या रोजगार हमीच्या अंतर्गतच त्यांनी केलेला आहे. पण आजच्या घडीला जर पाहिलं तर बाकी राज्यामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये काम करणारे कर्मचाऱ्यांचं मानधन आहे जास्त आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मानधन कमी आहे. बाकी राज्यात आणि महाराष्ट्र राज्यामध्ये असा फरक का? तर शासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं मानधन बाकी राज्यांप्रमाणे करावं. आम्हाला कुठंतरी जॉब सिक्युरिटी मिळावी. आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवायचा हे शासनाने थोडासा विचार करावा. आजकाल महागाई एवढी वाढते, त्या महागाईच्या प्रमाणात मानधन मिळत नाही. कुटुंब चालवणे, कुटुंबातील वयोवृद्ध व्यक्तींचा औषधाचा खर्च आईवडील असतील, त्याचप्रमाणे मुलांचा शिक्षणाचा खर्च असेल, या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर त्या प्रमाणात मानधन सर्वांना असलं पाहिजे. आणि मान्य सर्वोच्च न्यायालयच म्हणत आहे की समान काम समान वेतन, तर मग राज्य शासन का मागं पडले? अच्छा, तुमचं आंदोलन किती दिवस आहे अजून? हे आमचं आंदोलन 18 तारखेपासून आम्ही संप चालू केलेला आहे. आमचा 18 तारखेला 1 दिवसांचा संप होता. त्यानंतर आम्ही 25 ते 21 तारखेपर्यंत सकाळ आंदोलन केलं आणि आमचं 1 तारखेपासून हा बेमुदत संप आमचा सुरू आहे. हा आमचा पूर्ण संप हा अख्ख्या राज्यामध्ये सुरू आहे. काल राज्य शासनाकडून आम्हाला बोलावणं आलं होतं, त्यानुसार राज्य शासनाची बैठक झाली आमची. बैठकीमध्ये कुठलाही सकारात्मक निर्णय न झाल्याने आमचा संप हा कंटिन्यू आम्ही करत आहे.